कणकवली विधानसभेत उमेदवारी न मिळालेले शिवसेना नेते अतुलराव राणे यांची पक्षाकडून अजूनही मनधरणी झाली नाही। उमेदवारी नाकारल्यानं नाराज असलेले अतुलराव राणे सर्वात प्रथम कोकणसात लाईव्हशी बोलत आहेत। आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांनी त्यांच्याशी संवाद साधलाय। नेमके काय म्हणाले अतुलराव राणे पाहूयात। विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अगदी रंगू लागलेली आहे आणि मात्र त्याही रंगत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकरे शिवसेनेचे फायर ब्रँड नेते अतुलराव राणे हे गेल्या 20 दिवसापासून या सर्व निवडणूक प्रक्रियेपासून लांब आहेत। नेमकं अतुलराव राणे का नाराज आहेत, का लांब आहेत याचा अद्यापपर्यंत उलगडा झालेला नाही। आपण शिवसेना ठाकरे सेनेच्या वरिष्ठ नेत्यांना याबाबत विचारल्यास अगदी खासदार विनायक राऊतांनी देखील याबाबत स्पष्टीकरण केलं होतं की त्यांची तब्येत ठीक नाही। सतीश राऊतांनी देखील अशी खुलासा केला होता की तब्येत ठीक नाही। मात्र आता 20 दिवसानंतर अतुलराव राणे थेट वैभवडीत आले, त्यांच्या निवासस्थानी आज आलेले आहेत। कार्यकर्त्यांच्या ते गाठीभेटी घेत आहेत। आज कणकवली असतील, वैभवडी तालुक्यातील असतील, देवगड तालुक्यातील असतील, सर्व पदाधिकारी आहेत त्यांच्या भेटीसाठी आलेले आहेत। नेमकं दादा इतके 20 दिवस कुठे होते, काय करत होते ते आपण थेट जाणून घेणार। दादा, गेले 20 दिवस आपण पाहिलं तर अगदी सिंधुदुर्ग नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राचं राजकारण तापलेलं आहे आणि सिंधुदुर्गाच्या राजकारणातला एक फायर ब्रँड नेता पण तुमच्याकडे पाहिलं जातं आणि हा नेता गेल्या 20 दिवसापासून कुठे गायब आहेत। नेमकी काय आपण कुठे होता आणि कशाबद्दल आपण सिंधुदुर्गापासून लांब होता? सिंधुदुर्गापासून लांब मी कधी राहूच शकत नाही। सिंधुदुर्ग जिल्हा आणि माझं एक वेगळं नातं आहे, त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून मी लांब राहू शकत नाही। थोडे सुरुवातीला मानसिक ताण होता उमेदवारीचा, त्यावेळेला थोडासा मानसिक ताणामुळे थोडा त्रास झाला। 4-5-6 दिवस मी आजारी, तब्येत माझी बरी नव्हती, त्याच्यामुळे घरी होतो। परंतु एक 6 वर्ष सतत पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करून कार्यकर्त्यांना त्यांच्या अडीअडचणीला उभं राहून त्यांच्या प्रत्येक निवडणूक असेल त्या निवडणुकीला आपण काम केल्यानंतर ज्या प्रकारे या जिल्ह्यामधल्या एका विरोधी पक्षातल्या उमेदवाराच्या विरोधात ज्याला आम्ही शिवसेनेत प्रवेश केला आणि त्या पक्षाच्या विरोधात प्रवेश केल्यानंतर त्या शिवसेनेतल्या प्रत्येक कार्यकर्त्याशी जवळीक साधून त्यांच्याशी एकरूप होऊन, मध्ये ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती, ग्रामपंचायती असतील, जिल्हा बँक असेल किंवा प्रत्येक इलेक्शन, त्या इलेक्शनमध्ये त्या वेळेला संघटनेसाठी पूर्ण वेळ आपण दिलेला आहे। आणि एवढं दिल्यानंतर ज्यावेळेला पक्षाकडनं आपल्याला उमेदवारी देण्यात आली नाही त्यावेळेला साहजिकच आहे, प्रत्येकाला हे दुःख हे होणार, मानसिक ताण हा येणारच। तर त्याच्यामुळे मी थोडे दिवस अलिप्त राहिलो। आता मी कालच जिल्ह्यात आलेलो आहे। आल्यानंतर मी खासदार विनायक राऊत यांची रात्री भेट घेतली। रात्री बरेच जण आमच्या वैभवडीतले आले, त्यांनाही भेटलोय। आजही आता सर्व माझे सहकारी जे माझ्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षात माझ्यावर होते आणि नंतर माझ्यावर शिवसेनेतही होते, ते सर्व परत शिवसेनेचे कार्यकर्ते, हे सर्वांना आता मी भेटतोय, गाठीभेटी घेतोय। आजपासून मी सगळीकडे फिरणार आहे। लवकरच मला वाटतं 13 तारखेला आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब इथे येणार आहेत आणि उद्धवसाहेब आल्यानंतर या तिन्ही मतदारसंघामधलं चित्र काय हे आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल। तुम्ही ह्या विधानसभेसाठी अगदी दावेदार मानले होता आणि अंतिम यादीमध्ये देखील तुमचं नाव तसं चर्चेत होतं, मग नेमकं असं डावलण्यामागे काय कारण होतं? आता हे सगळे कसे विषय आहेत माहिती आहे का, हे राजकारणात आत्ता बोलायचे विषय नाही। राजकारणात हे सर्व विषय हे योग्य वेळेनुसार बोलावे लागतात, त्याच्यामुळे आत्ता मी काय तुला याचं उत्तर देणार नाही। योग्य वेळेला आपण त्याच्यावर बोलू। सध्या जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करता येईल, माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून त्याबद्दल मी
विचार करेन. आता दादा अगदी आता प्रचाराचे 10 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. पुढचा निर्णय कसा असणार आहे? तुम्ही प्रचारात सहभागी होणार आहात का किंवा नेमकी भूमिका कशी घेणार आहात काय? आत्ता सध्या आदरणीय उद्धव साहेब येत आहेत आणि त्यांच्या विचार ऐकण्यासाठी आम्ही सर्व उत्सुक. ते काय बोलणार आहेत, ते काय विचार प्रकट करत आहेत त्याच्यामध्ये आम्ही सर्व उत्सुक आहोत. त्याच्यामुळे आत्ता फक्त मी माझ्या सहकाऱ्यांना भेटणार आहे. त्यांचे सर्वांचे जवळजवळ 20 दिवस फोन येत होते. त्या प्रत्येकाला प्रत्येक गावात तिकडे जाऊन सर्वांना भेटणार आहे. त्या भेटीगाठी घेणार आहे आणि उद्धव साहेबांचे विचार ऐकणार आहे. जी आपण लोकसभेत तोप ऐकली होती अतुल राव राणे आणि थेट नारायण राणे असतील राणे कुटुंबावरती जी तोप डागली होती ती ह्या निवडणुकीत पुन्हा पाहायला भेटेल का? येत्या काही दिवसात पुढचं पिक्चर तुला पाहायला मिळेल का? एकदमच सगळं बोललं तर अजून 20 दिवस आहेत ना. 20 तारखेपर्यंत बराच वेळ आहे. हळूहळू आपण एक एक विषय बोलू. काय संघटनेमध्ये ज्यावेळेला आपण काम करतो त्या संघटनेमध्ये सर्वांना बरोबर घेऊन चालावं लागतं. कोणी संघटनेचा मालक बनू पाहत असेल किंवा जिल्ह्याचा कोण मालक बनू पाहत असेल तर ते होऊ नये आणि सर्वांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. त्याच्यासाठी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटणार आहे. कारण या सर्वांचं माझ्यावर प्रेम आहे, यांचा माझ्यावर विश्वास आहे. आज ते माझ्यासाठी चौकशी करतायत. त्या सर्वांना भेटणं हे माझं पहिलं कर्तव्य, ते मी पहिले करणार. आणि आपली जी भूमिका आहे दादा ती उद्धव ठाकरेंच्या नंतरच मी आता सर्वांना पहिले भेटणार आहे. सर्व माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करणार आहे. कारण 20 दिवसांनी मी येतो आहे तर थोडं आपण सर्वांशी चर्चा केल्यानंतर मग आपण पुढे बोलू त्याविषयी. ओके, धन्यवाद दादा. हे होते अतुलराव राणे. गेल्या 20 दिवसापासून सक्रिय राजकारणापासून अलिप्त होते. उमेदवारी न मिळाल्यामुळे ते नाराज आहेत. मात्र नेमकी याच्यानंतरची काय जी भूमिका आहे ती मात्र त्यांनी गुलदस्त्यात ठेवलेली आहे. वेट अँड वॉचची भूमिका त्यांची सध्या तरी आहे. 13 तारीखला उद्धव ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर येत आहेत. त्यांची सभा ऐकणार आहे आणि त्यांच्या सभेच्या नंतर आपली काय भूमिका आहे ती जाहीर करण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अवघं लक्ष लागून राहिलं आहे की नेमकी अतुलराव राणे भूमिका काय घेणार आणि त्याचे पडसाद येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती काय होणार हे महत्त्वाचे असणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकणसाद लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.